कास्टिंगचं एक वेगळंच प्रकरण आहे, दरवेळेस ते होतंच. पण म्हणजे रिंकूला तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, आणि आता परशाला बघितलं आहे, त्याच्याबरोबरचा बाळ्या बघितलं आहे, साल्या बघितलं आहे, हे लोक तर तुम्हाला दिसतीलच, अनेक कॅरेक्टर दिसतील. पण या निमित्ताने मी माझ्या फिल्ममध्ये सगळ्यांनी ज्यांनी काम केलं, छाया आहे, सुरेश जी आहेत, अजून बाकीचे सगळे जे लोक आणि इतकी लोक आहेत, मी नेहमी म्हणतो की माझ्या तालुक्यातलं हे सगळं माझा तालुका आहे. आत्ता तुम्ही बघितला हे सगळं काही माझ्या तालुक्यात शूट केलं, आणि ते छान दिसू शकतं हे मला वाटत होतं. आणि आत्ता सगळे लोक म्हणतात की छान दिसतं आहे. माझ्या तालुक्यातले काही गावाकडचे लोक आले तर त्यांनी नक्की मला सांगतील ते. आणि मी सगळ्यांचा आभार मानतो, माझ्या गावाकडच्या लोकांचा आभार मानतो, माझा कॅमेरामन सुधाकर रेड्डी आहे त्याचा पण खूप मी आभार मानतो, माझा एडिटर कुतुब, खरं तर कुतुब माझा एडिटर आहे, आणि कुतुब सगळं काय आहे, कुतुब काही तो जिन आहे, तो बाटलीतून निघतो ना, हो जायगा म्हणतो. तर कुतुब, गार्गी, मिथून, पूजा, प्रियांका, वैभव, ललित आणि इतके लोक, आमची जीची टीम, निशांत, स्नेहा, सौमित्र, आकाश, खूप लोक आहेत, अजून सुगंधा मॅम, अजून आमची टीम आता एक या निमित्तानं आता ॲक्टिव्ह होणारी वेगळी टीम आहे. तुम्ही सगळ्यांचे आत्ताच खूप आभार मानतो, तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो, दीपक सरांचे आभार मानतो, आमची जी टॉकीची टीम आहे त्यांचे आभार मानतो, या स्पेशली या दोघांचे, म्हणजे हे जगातले भारी प्रोड्युसर आहेत सगळ्यात, असं माझं मत आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं ही फिल्म होऊ शकणार होती आणि ते होऊ शकणाऱ्या फिल्मसाठी फक्त नागराज मंजुळासारखा माणूस एखादा असा येऊन म्हणतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवला जातो, आणि हे इतकं प्रकरण छान होतं, तर मला खूप अभिमान आहे. माझ्यासाठी हेच लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड आहे की मी यांच्यासोबत काम केलं, अजय अतुलसोबत काम केलं, निखिल सर आणि नितीन केनी सरांसोबत, झी स्टुडिओसोबत काम केलं. नमस्कार, मी अलका कुबल आठले बोलते. प्लीज सबस्क्राईब करा राजश्री मराठी.